नमस्कार. आज आपण आळूवडी कशी तयार करायची ते बघूया. साहित्य बघू. हिरवी मिरची घेतली आहे. तुम्हाला जितकं तिखट पाहिजे तितक्या मिरच्या घ्या. लसूण, 2 चमचे जिरे, 2 चमचे गव्हाचे पीठ, 3 चमचे तांदळाचे पीठ, 3 चमचे सफेद तीळ, 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आळूची पाने घेतली आहेत आणि बेसन पीठ. सर्वप्रथम आपण मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मिक्सरमध्ये बारीक केलेली मिरची बेसन पिठामध्ये घालूया. बेसन पिठामध्ये तीळ घालूया. हळद आणि मीठ घालू. गव्हाचे पीठ घालू. तांदळाचे पीठ घालूया. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊ. आळूच्या पानाचा देठ कापून घेऊया. पानांच्या शिरा जास्त जाड नसतील तर अशा चेचून घेतल्या तरी चालेल. पान उलटे ठेवून पानावर बेसन पीठ लावूया. पानावरती सगळीकडे थोडं थोडं बेसन पीठ लावून घेऊ. एका पानाला बेसन पीठ लावून झाल्यावर दुसरे पान घेऊन ते पान असे विरुद्ध दिशेला ठेवूया. आत्ता त्या पानाला सुद्धा बेसन पीठ लावू. अशा प्रकारे आपण 5-6 पानं ठेवून बेसन पीठ लावून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, एका साईडून पानाला आपल्याला अशी घडी घालायची आहे. दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपण अशी घडी घालून घेणार आहोत. ह्या घडीवर सुद्धा बेसन पीठ लावून घेऊया. अशा प्रकारे आपण पान गोल गोल करत जाणार आहोत. वडी आपली बनवून झाली आहे. वडी उकडण्यासाठी एक चाळण घेऊन चाळणला तेल लावून घेऊया. वडीला सुद्धा सगळ्या बाजूनी तेल लावून घेऊया. वडीला तेल लावल्यामुळे वडी चिटकून बसणार नाही. गॅस चालू करून टोपामध्ये पाणी ठेवून त्यावरती चाळण ठेवूया. चाळणीवरती एक झाकण ठेवू. अशा प्रकारे आपण बाकीच्या सर्व वड्या उकडून घेणार आहोत. वडी शिजली की नाही ते चेक करण्यासाठी बेसन पीठ हाताला चिकटते का ते बघूया. बेसन पीठ हाताला चिटकत नाही म्हणजे आपली वडी शिजली आहे. मध्यम गॅसवरती 10 मिनिटे आपल्याला वडी शिजण्यासाठी लागली आहेत. आता की नाही आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवू. वडीला आणि चाळणला तेल लावल्यामुळे वडी सहज निघाली. तेल गरम होईपर्यंत वडी कट करून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीला शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तेल गरम झालं आहे. आता वडी तेलामध्ये सोडूया. कढईपेक्षा की नाही तव्यातच वडी तळायला सोपी पडते. वडी तळून झाली आहे. आता आपण ती काढून घेऊया. तुम्हाला जर वडी डीप फ्राय करायची नसेल तर तुम्ही वडी शॅलो फ्राय करा.
रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.